हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण आषाढ स्पेशल रेसिपी बघणार आहोत. आषाढ महिन्यामध्ये काही ना काही तळण्याची परंपरा असते, त्याच्यामुळे आज आपण तिखट पुरी करायची कशी ते बघणार आहोत. ही खूप खमंग आणि खुसखुशीत होते आणि 3 ते 4 दिवस आरामात टिकते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुरी बनवण्यासाठी एका ताटामध्ये मी 2 बाउल गव्हाचं पीठ घेतले. आणि पुरीला थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 टेबलस्पून मी रवा घेतलाय. बारीक रवा आहे हा. धना जिरा पावडर घालते मी याच्यामध्ये. हळद, लाल मिरची पावडर, तीळ घेतलीत मी, गावरान तीळ आहेत हे, मीठ आणि याच्यामध्ये थोडीशी वेगळी चव येण्यासाठी मी कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. तुम्ही फ्रेश मेथी घेतली तरी चालेल. कसुरी मेथी मी थोडीशी हातावरती चुरगळून घालणार आहे, क्रश करून थोडीशी, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर आपण याच्यात थोडं थोडं पाणी घालून याचा छान घट्ट गोळा मळून घेणार आहोत. पाणी अगदी कमीत कमी वापरायचं आणि छान घट्ट गोळा मळून घ्यायचा. आपली पुरीची कणिक छान घट्ट अशी मळून झालेली आहे. आता याला आपण थोडासा तेलाचा हात लावून घेऊयात आणि एकसारखं करून घेऊयात. आणि एका बाउलमध्ये ठेवून ही अर्धा ते 1 तास रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायची. एक तास झालाय. आपली कणिक छान भिजलेली आहे. तुम्ही हवं तर याचे छोटे छोटे गोळे करून छोट्या पुऱ्या करू शकता, किंवा जर तुम्हाला एकसारख्या हव्या असतील तर एक मोठी पोळी लाटून वाटीनी किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने तुम्ही याच्या पुऱ्या करून घेऊ शकता तुम्हाला हव्या त्या साईजच्या. मी एक मोठा गोळा घेतलाय आणि तो लाटून घेणार आहे चपातीसारखा, आणि एका वाटीने छोट्या छोट्या पुऱ्या करून घेणार आहे. कसुरी मेथीमुळे या पुऱ्या खूप छान खमंग आणि टेस्टी लागतात. जर लागत असेल तरच थोडीशी कणिक पीठ वापरायचे गव्हाचं आणि लाटून घ्यायचे. खूप पातळ पोळी पण नाही लाटायची आणि खूप जाड पण नाही ठेवायच्या. आपली पोळी छान लाटून झाली. आता मी वाटीच्या साहाय्याने याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेते.
आपल्या पुऱ्या लाटून तयार आहेत. आता आपण ह्या तळून घेऊयात. मी बाजूला कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मीडियम हीटवरती गरम करून घ्यायचं आहे आणि छान गरम झाल्यानंतर मीडियम हीटवरतीच आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्यात. या पुऱ्या आपण थोड्याशा डार्क ब्राऊन कलरपर्यंत होईपर्यंत तळून घ्यायच्यात, म्हणजे या 3 ते 4 दिवस आरामात टिकतात. तेल छान गरम झालंय. तुमच्या कढईत जितक्या बसतील तितक्या पुऱ्या तुम्ही एका वेळेला तळू शकता. या जास्त पुऱ्या फुगत नाहीत कारण आपण याच्यात कसुरी मेथी घातली आहे, कोथिंबीर घातली आहे, तीळ घातलेत त्याच्यामुळे. पण या खूप खायला चविष्ट आणि खुसखुशीत अशा होतात. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आपल्या पुऱ्या छान तळून झाल्यात. आता आपण ह्या काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर या तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि 3 ते 4 दिवस या छान टिकतात. आपण उरलेल्या पुऱ्या पण अशाच तळून घेऊया. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी स्पार्कलिंग स्टार्सला सबस्क्राईब करा. स्पार्कलिंग स्टार्सला आणि कॅफरल डिलाईटला इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.